मंदिराचं महात्म्य असं आहे की ही देवी स्वयंभू रूपात स्थापित स्वयंभू रूपात आहे आणि जी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे तिची ही बहीण आहे. फार फार वर्षापूर्वी कोल्हापूर आणि रत्नासूर राक्षस होते, हे कोल्हापूर नगरी व इतर नगरीला त्रास देत होते. त्याचा नायनाट करायचा तर कोल्हापूरचा वध हा महालक्ष्मीच्या हातानं झाला, पण रत्नासुराचा वध त्याच्या तिच्या हातानं होत नव्हता. त्यावेळी महालक्ष्मीने तपश्चर्या केली व भगवान शंकर प्रकरवून सांगितलं की रत्नासुराचा वध तुझ्या हातून होणार नाही, त्यासाठी तुला तू दोन बहिणी निर्माण करायला लागतील. त्याच्यासाठी त्यांनी महालक्ष्मी परत तपश्चर्या केली. त्याच्यानंतर भगवती आणि टेमलाई देवी याचा जन्म झाला आणि त्यांनी रत्नासुराचा कोल्हापूर नगरीत वेढा धरून त्याचं वध केला. या नवरात्रात जो हा जागर होतो ना, त्या जागरमुळे एक ना प्रचंड वातावरणात चैतन्यमय होतं. देवाचं नेहमी आपण करतो म्हणजे काय, तर त्या रूपाने आपण जो उत्सव करतो किंवा आपण ज्या पूजा करत असतो तर त्याच्यातनं एक चैतन्य समाजात निर्माण होत असतं ज्याची गरज आहे. माणूस रोजच नेहमी आपल्या रुटीनमध्ये काय काय करत असताना दमत असतो, थकत असतो, अडचणी येत असतात आणि असे काही दिवस मिळतात त्यावेळेला तो खूप असा मोकळा होत असतो आणि त्यातनं ते करत असताना परत शक्तीही तो मिळवत असतो. ही सगळी शक्ती निसर्गातनं मिळते. देव म्हणजे काय आहे तर हे सगळं निसर्गाचंच रूप आहे. जसं आपण माणसं पंचमहाभूतातनं आहोत तसं देवही आहे. त्यामुळे ही शक्ती आपल्यामध्ये एकवटण्यासाठी हे नवरात्र खूप मदत करतं. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.